हे मी पातळ पोहे घेतलेले आहेत आणि त्याला आता ऊन देणार आहे। ऊन दिल्यामुळं पोहे आपले चांगले कडक होतील आणि मग आपल्याला ते गॅसवर भाजून घ्यायची जास्त गरज पडत नाही। आपली इंधनाची बचत होते आणि पोह्याचा चिवडा छान होतो। पोह्यांवर मी एक साडी झाकण घातलेली आहे, त्यामध्ये पोहे उडून जाऊ नये, त्यावर धूळ बसू नये, पक्ष्यांनी खाऊ नये म्हणून 1-2 तास चांगलं कडक ऊन देणार आहे। हा चिवडा बनवण्यासाठी मी 250 ग्राम हे पातळ पोहे घेतलेले आहे। त्याबरोबर आपल्याला हवे आहे थोडी हळद, थोडीसं लाल तिखट, धना जिरा पावडर, ही पिठी साखर आहे, हे मीठ आहे, हिंग आहे, शेंगदाणे आहेत, फुटाण्याची डाळ आहे, खोबरं आहे, ही लांब लांब चिरलेली हिरवी मिरची आहे आणि कढीपत्ता आहे। या पातळ पोह्याच्या चिवड्याची खासियत आहे की तुम्ही जर कुरकुरीत केला तर हा चिवडा अतिशय अप्रतिम होतो। काय होतं, हे पातळ पोहे थोडेसे वातावरणाने वातट होतात। मग काय करायचं, आपण उन्हाळ्यात तर ऊन असतंच, उन्हात आपण 1-2-3 तासाला ऊन दिलं तर हे थोडेसे कुरकुरीत होतात आणि शिवाय आपण त्याला छोट्या गॅसवर असे थोडे थोडे करूनच भाजायचे आहेत। शिवाय तुम्ही इतर ऋतूमध्ये जर हा चिवडा करत असाल तर दिवाळीच्या वेळेस किंवा थंडीमध्ये, तेव्हा वातावरण थोडंसं थंड असतं तर हे लगेच पोहे वातट होतात, म्हणजे असं चावले जात नाहीत। तर तेव्हा पण तुम्ही हे असे थोडे थोडे पोहे घेऊन भाजून घ्यायचे आहेत। हा पोहाचा चिवडा कुरकुरीत होऊन खमंग बनतो। आता ज्यावेळेस तुम्हाला पोहेचा चिवडा बनवायचा आहे तेव्हा ऊन असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही हा असा कढईमध्ये सुद्धा हे थोडे थोडे पोहे भाजून घेऊ शकता। हे असे थोडे थोडेच घ्यायचे आणि आपल्याला भाजून घ्यायचे। तुम्ही हात लावून पाहू शकता पोहे अतिशय गरम झालेले आहेत, म्हणजे आपले पोहे आता भाजून झालेले आहे। मी गॅस बंद करते। तर मी हे सर्व पोहे थोडे थोडे करून भाजून घेतलेले आहेत आणि हे अतिशय कुरकुरीत झालेले आहेत। आता आपण याला थोडंसं थंड होऊ देऊ। या पोह्यामध्ये जर तुमच्याकडे हे जर मुरमुरे असतील तर हे पण मी उन्हात वाळवलेले आहेत, उन्हामुळे याला कुरकुरीतपणा येतो आणि हे पण थोडेसे कढईत गरम करून घ्यायचे आणि ह्या पोह्यांच्या चिवड्यामध्ये आपण हे पोहे मिक्स करणार आहोत। तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर नाही टाकले तरी चालेल। पोहे एकदम कमी गॅसवर कुरकुरीत होऊपर्यंत भाजायचे आहेत, त्याला फार लाल करायचं नाही आहे। एक मोठा चमचा मी तेल घेतलेला आहे। हे मी भाजीची अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत। आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त जसं हवं तसं टाकू शकता। आता तेल गरम झाले, मी हे शेंगदाणे यामध्ये तळून घेणार आहे। कमी खर्चामध्ये आपला घरगुती हा खायला चिवडा अतिशय छान होतो। हे शेंगदाणे आपल्याला असे हलवत राहायचे, म्हणजे शेंगदाणे आपले जळत नाही। अगदी 2 मिनिटात हे आपले शेंगदाणे तळून झालेले आहेत। शेंगदाणे मी पोह्यांवर काढून घेत आहे, म्हणजे त्यामधलं तेल पोह्यामध्ये उतरतं। आता हे खोबरं पण तुम्हाला जेवढं हवं खोबरं असलं तर टाका, फक्त शेंगदाणे टाकले तरी चालतात। आता मी हे अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी खोबऱ्याचे पातळ काप करून घेतलेले आहेत। हे मंद गॅसवरच खोबरं आपल्याला तळून घ्यायचे आणि खोबरं पटकन लाल होतं, त्यामुळे ते पटकन बदामी रंगावर झाले की खोबऱ्याचे काप काढून घ्यायचे। हे बदामी झालेले खोबरं मी या पोह्यांवर काढून घेतलेलं आहे। फुटाण्याची डाळ मी अर्धी वाटी घेतलेली आहे, ही पण तुमच्याकडे अगदी 2 चमचे असल्याने टाकली तरी चालते। हे आपल्याला लगेच काढून घ्यायचे, नाहीतर मग ती खूप कडक होते। आता मी एक हिरवी मिरची लांब लांब तुकडे करून घेतलेले आहे। हा पोहाचा चिवडा फार तिखट नसतो आणि ही मिरची लांब लांब असल्यामुळे पटकन छान तळली जाते। नंतर ही मिरची तुम्ही काढू पण शकता। गॅस मंदच ठेवायचा आहे। मिरचीची चव या चिवड्यामध्ये उतरली पाहिजे म्हणून आपल्याला एक थोडी मिरची त्यामध्ये तळून घालायची आहे। ही मिरची ओलसर ठेवायची नाही आहे, थोडीशी कुरकुरीत होऊन द्यायची आणि मगच काढायची। जर तुम्ही ओलसर मिरची ठेवली तर तुमचा चिवडा सादळू शकतो। आता एका वाटीमध्ये आपण ही थोडीशी 1 चमचाच हळद आहे, गरजेनुसार कमी जास्त टाकायची आहे। थोडासा हिंग मी घेतलेला आहे, अगदी लाल तिखट थोडंसं घ्यायचं आहे। ही धना जिरा पावडर 1 चमचा घेतलेली आहे। आता आपल्याला चवीनुसार मीठ थोडं कमी टाकायचं, काय होतं मग चिवडा खूप खारट झाला की मग तो आपल्याला आवडत नाही। हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे।
ही मिरची मी पोह्यावर काढून घेत आहे। गॅस मी बंद केला आहे। आपल्याला कढीपत्ता पण सावकाश घालायचा, कारण ओला असल्यामुळे तो तडतड उडू शकतो, आणि तो पण मी या पोह्यामध्ये काढून घेतलेला आहे। कढीपत्ता काळा करायचा नाही आपल्याला, गॅस बंद करून कढीपत्ता तळून घ्यायचा आहे। आता यामध्ये आपण अजून थोडंसं तेल घेऊया। यामध्ये मी पूर्वी हवरी घालत होते, जिरे मोहऱ्याची फोडणी पण देत होते, पण व्हायचं काय, त्या डब्यात सगळं हे खाली साठलं जातं आणि मग आपण त्याचा उपयोग करत नाही, फेकून देतो। म्हणून मी आता एवढ्या दाखवलेल्या पदार्थामध्येच हा चिवडा करते, अतिशय छान होतो। आता हे मी मिक्स केलेलं वाटीमध्ये मसाला, गॅस बंद केलेला आहे, तेल गरम आहे। ही कढई थोडीशी आपल्याला अशी जवळ घ्यायची आहे। हा मसाला जो तयार केला आहे तो आपल्याला हा तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे। काय होतं, आपला मसाला जळत नाही आणि खमंग मसाल्याचा स्वाद खूप छान लागतो। आणि मग हे आपण यामध्ये फार वेळ न घालता हे पोहे पण यामध्ये मिक्स करायचे आहेत। आता मी एवढे पोहे टाकले, आपला हा पातळ पोह्याचा चिवडा तयार होतो। पण माझ्याकडे थोडे मुरमुरे आहे, तुमच्याकडे जर मुरमुरे असले तर तुम्ही 2 वाटी मुरमुरे किंवा 1 वाटी मुरमुरा, तुम्हाला हवं तेवढं त्याच्यामध्ये तुम्ही मिक्स करू शकता। ही पिठी साखर घेतलेली आहे मी। आता ही पण तुम्हाला चवीनुसार त्यात थोडी घालायची आहे। मी साधारण 1 चमचा पोह्याचा 1 चमचा पिठी साखर घेतलेली आहे। तर हे खालपासून व्यवस्थित आपल्याला सगळे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे। आपल्याला जेव्हा भूक लागते, चमचमीत काहीतरी खावंसं वाटतं, त्यावेळेस हा चिवडा आपल्याला खायला अतिशय छान लागतो। पण एक महत्त्वाची टीप तुम्हाला अशी देते की हा चिवडा तुम्ही बनवला की हा थंड झाला की एक पॅकबंद डब्यामध्ये तुम्ही याला भरून ठेवायचा आहे। हा तुम्ही सारखा उघडा ठेवला तर हा चिवडा सादळू शकतो। आता हवं तर तुम्ही यामध्ये काजू टाकू शकता, काजू नसले तरी नुसती खसमिस पण टाकू शकता, छान लागते, मध्ये थोडंसं गोड, आंबट गोड। आता काय झाले, कोरोनामुळे थोडंसं आपल्याकडे आर्थिक संकट पण ओढवलेलं आहे। तुम्ही कमी खर्चामध्ये तुम्हाला जितका जास्त चांगला पदार्थ बनवता येईल तेवढा तुम्ही बनवा, सगळ्या घरातल्यांना खाऊ घाला। काटकसर करण्याची आपल्याला सध्या खूप गरज आहे। तर मित्रांनो, मम्मीने केलेला हा चिवडा मी टेस्ट केलाय, अतिशय चवीला छान झालाय। पण मला थोडंसं यामध्ये मीठ कमी वाटतंय, तर आपण थोडंसं यामध्ये आता मीठ टाकूया। आता होतं काय की बरेचसे नवशिके असतात जे पहिल्या वेळेस ते चिवडा बनवत असतात, तर त्यांना ते मिठाचं जजमेंट येत नाही, म्हणून आम्ही नेहमी काय करतो, थोडंसं मीठ कमी सांगतो। आता हे मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आणि हा चिवडा तुम्ही जसा जसा सुरुवातीला मिक्स करत जाताल तसं तसं त्याला तो पिवळसर जो त्या रंग आहे, तो मसाल्याचा जो रंग आहे तो त्याला चढत जातो। विशेष म्हणजे हा चिवडा कमी तेलात बनतो, त्यामुळे हा खायला पण आपल्याला पचायला हलका आणि सगळ्यांना खूप आवडतो। चिवड्याची रेसिपी बनवायच्या अगोदर मी 1 वाटी, आपली ही 1 वाटी भाजीची आहे, एवढे बेसन पिठाची मी ही खारी शेव बनवलेली आहे। पण यामध्ये मी किंचित मिरची घातलेली आहे। तर या शेवचे पण मी व्हिडिओ टाकलेले आहे, तिखट शेव टाकलेली आहे, खारी शेव टाकलेली आहे, त्याचा व्हिडिओ पण तुम्ही नक्की पहा। जर आता ही शेव तुमच्याकडे असेल तर तुम्ही ही अशी थोडीशी बारीक करून या चिवड्यामध्ये टाकू शकता, मग तो चिवडा आपल्याला अजून छान लागतो। ही शेव बनवायला मला फक्त 10 मिनिटं लागलेले आहे। मला जेवढी हवी तेवढी मी ती चिवड्यामध्ये टाकलेली आहे। आणि आता मी ही थोडीशी शेव आहे ती चाटमध्ये, पाणीपुरीमध्ये, मला कशामध्येही ती वापरता येते। हे पहा, चिवड्याचा कलर बदलत चाललेला आहे। तुम्हाला हवी तर तुम्ही थोडंसं तेल टाकून, हळद टाकून हे अजून पण पिवळा चिवडा करू शकता। मला आशा आहे तुम्हाला हा खुसखुशीत, खमंग, कमी तेलातला चिवडा नक्कीच आवडला असेल। तुम्ही हा नक्की करून पहा। माझ्या रेसिपीला लाईक करा, माझ्या प्रतिभा फिरोदियाज किचन चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमैत्रिणींना हा चिवडा सांगा, अतिशय छान लागतो। शेजारील बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे माझी नवीन येणारी रेसिपी तुम्हाला लवकर समजेल। आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद।